मी वृषाली नेमट कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी चटपटीत अंडा मसाला। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 7 अंडी उकडून घेतली, पेस्ट घेतली। इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, इथे मी दही घेतले 3 चमचे, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, इथे मी मालवणी मसाला घेतला 1 चमचा, लाल तिखट घेतले अर्धा चमचा, गरम पावडर घेतली अर्धा चमचा, हळद घेतली आहे पाव चमचा, लसूण पाकळ्या घेतल्या 10-12 चांगल्या ठेचून घेतले, कढीपत्त्याची 10-12 पानं घेतली आहे आणि जिरं घेतले। इथे आता आपण अंड कटिंग करून घेऊया। हे बघा, हे असं ह्या पद्धतीने आपण आता सगळे अंडी कटिंग करून घेऊया। इथे आता आपलं तेल गरम झालंय, फोडणीला जिरं, लसूण आणि कढीपत्त्याची पानं। थोडा लसूण लालसर करून घ्यायचा आहे आपण। इथे आता आपण पेस्ट घेऊया। दही, इथे आता आपण मसाले घेऊया। कोथिंबीर फोडणीमध्ये, अंड्याचं कालवण किंवा अंड्याची भुर्जी कॉमन झाली आहे, ती आपण नेहमीच करून खातो, पण असा प्रकार हवे थोडा वेगळा आहे। नक्की करून बघा तुम्ही। अंडी, एका अंड्याचे मी 8 भाग करून घेतले। चवीनुसार मीठ, आता आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे एकदम स्लो गॅसवर, मसाले लागेपर्यंत, कारण की आपण अंडी आधीच उकडून घेतलेली होती। इथे आपली 2 मिनिटं झालेली आहे। आता यावर कोथिंबीर भुरभुरूया। कलर फार सुंदर आलाय। आता आपण गॅस बंद करून रेसिपी सर्व करूया। आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल। रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा।